पाणीपुरीचे तिखट पाणी बनवण्यासाठी मी घेतले 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे एक जोडी पुदिना घेतलेला आहे, 1 लिंबू घेतलेलं आहे, 1 इंच आले, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता मी मसाला वाटून घेते. मिक्सर घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, कोथिंबीर, पुदिना, अद्रक सर्व घालून वाटून घ्यायचं आहे. हे पहा आपली चटणी तयार आहे. मस्त बारीक झालेली आहे. आता मी तिखट पाणी बनवते. आपल्याला जेवढी चटणी आहे म्हणजे तिखट पाणी पाहिजे तेवढं आपण बनवून घेऊया. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. जो लिंबू घेतलेला होता त्याचा मी रस काढलेला आहे, त्या लिंबूचा रस टाकूया. त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ सुद्धा टाकायचं आहे. तयार आहे आपले पाणीपुरीचे तिखट चटणी. पाणीपुरीचे तिखट पाणी